प्रोग्राम सगळ्यांचे स्वागत करता। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। सप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिने इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। पांचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा। आयचे शनिवारचे वेदिक हिरोइन सीरीज क्लास अंतु लक्ष्मी देवीले विषय अंतु आमका क्लास एक्सप्लेन करू घेतली हिस ग्रेस माधव चरण दास प्रभुजी। हंगेले कार्मिक नाम महेश पै म्हणून हंगेले गांव कर्नाटकाचे उत्तर कन्नड डिस्ट्रिक्टाचे ಹೊನ್ನಾವರ लागी हळदीपूर म्हणून विलेज अंतु। आणि इयर 2000 नंतु कृष्णा कॉन्शियस इंट्रोडक्शन दिलेला सर। त्यानंतर आमका हिस ग्रेस गौर जगन्नाथ प्रभु आणि हिस ग्रेस द्वारकाधीश प्रभु हंगेला गैडेन्स अंतु आणि कृष्णा कॉन्शियस आइल सर। 2003 अंतु आमका इनिशिएशन दिले परम पूज्य राधानाथ स्वामी महाराजರ अंगल शिष्यानी। आणि आता मुंबई चौपाटी राधा गोपीनाथ देवस्थान अंतु श्री श्री लक्ष्मीनारायण देवाक हनी पुजारी जावन काम करता सकी तिची आणि 4 वर्ष मेंटर जावन काम केलेलं सर। त्यानंतर आता एक 35 डिवोटीज आणि डिवोटीज फॅमिली आणि एक 5 वर्ष कुनो आणि काउन्सिलर जावन काम करता सकी। तशीची आम्ही वीरा रामतू संडे सत्संग प्रोग्राम कोऑर्डिनेट करताची। तशीची हिस ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजी हंगेल गाइडेन्स अंतु मई स्कूल गोकुल म्हणून एक प्रोग्राम आणि करता असायची। हंगेले मटेरियल प्रोफेशन असं आणि एक PR एजन्सी काम करता असायची पब्लिसिस्ट ग्रुप म्हणून अंतु फाइनान्स डिपार्टमेंट अंतु नसायची। प्रभुजी का एकली दूव 6th स्टँडर्ड अंत वजिता सर। हंगेल बायल हंगेल होम मेकर आणि हंगेल होम मिनिस्टर तानी माताजीले प्रोग्राम्स आणि चेडवळ प्रोग्राम पुरा अटेंड करता असायची। तशी आईचे एक स्पीकर आयला आमका कसले एक विशेषत म्हळ्यारी आणि लक्ष्मीनारायण देवाले पुजारी जावन हाजी लक्ष्मी ಬಗ್ಗೆ आमका क्लास काढू घेतला असायची। आणि त्याच्या वेळी कसं म्हणारी आणि फायनान्स डिपार्टमेंट काम करत असते। सो फायनान्स डिपार्टमेंट काम करलो आणि आजी लक्ष्मी ಬಗ್ಗೆ आमका सांगूक येत असायची। आम्ही हरे कृष्ण महामंत्र म्हणून प्रभुजी के स्वागत करूया। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभुजी। ओवर टू यू प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्णा। थैंक यू प्रभु। एक्चुअली मगेले इंट्रोडक्शन डिटेल 2 वर्ष मागशीचे आणि ते अपडेट झालं ना अजून। हाव
मगील चल्ली का जुनूची 6 वर्षांत 6th स्टँडर्ड ऐकत असा आता हा. 8th गेल्ली असती. Okay, Prabhu, we will update her. Please forgive it. Okay. Okay, just for joke, I was Okay. okay. आजी प्रभूजीने सांगितलं म्हणे लक्ष्मीले सेव बी केले हवे आणि फायनान्स डिपार्टमेंट काम करतात आणि मग का लक्ष्मी बदलाची उलोचक लक्ष्मी देवी बदल उलोचक एका प्रभूजीन म्हाका एक अवसर दिल्लो आसा हांव तांकां धन्यवाद दिता आणि आयचे क्लासाक वेदिक हिरोईन लक्ष्मी देवी हे क्लासाक आयले सर्वांक मुगेले दंडवत प्रणाम आसा. फर्स्ट आमकां अर्थ करूंक कसं की मारी लक्ष्मी देवी कोण आम्ही नवविधा भक्ती ऐकल असा प्रल्हाद महाराजांनी सांगितले श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम. हे नवविधा भक्तींतू वेगवेगळे आचार्य असत श्रवणाचार्य कीर्तनाचार्य स्मरणाचार्य तंतु पादसेवन आचार्य अंत म्हळ्यार कोण ती लक्ष्मी देवी. आम्ही केन्नाची लक्ष्मीक भगवंत नारायणालय चरण सेवे करताना आम्ही पळयताच आणि केन्ना भगवंतालय चरण सेवे सोडून लक्ष्मी होत ना टकाची तिका पादसेवनाचे आचार्य म्हणून आम्ही सांगतात. कशी श्रवणाचार्य परीक्षित महाराज आणि कीर्तनाचार्य सुखदेव गोस्वामी स्मरणाचार्य प्रल्हाद महाराज तशीची हे लक्ष्मी देवी पादसेवनाचार्य म्हणून आम्ही सांगित. कशी भगवंताले चरण सेवेंतू ती आसक्ती राखयता. लक्ष्मी देवी केवळ चरण सेवेत नाही प्रत्येक रूपाने भगवंताले सेव करता. भगवंताक स्वादिष्ट भोग बनवची आणि बाकी घराच कशी बाईल कशी घराच काम करतात वेगवेगळे सेवे ते करतात भगवंताले सेवे पादसेवने सेवे करतात. हंग लक्ष्मी देवी म्हणारी कसल्याची देवी म्हणारी धन समृद्धी आणि भाग्याची म्हणून आम्ही ऐकलं असं. आमका सानपणांतू लक्ष्मी पूजा करची म्हणारी केवळ धना कत्री आणि घराचे समृद्धी कत्री लक्ष्मी पूजा कर का म्हणून आम्ही ऐकलं असा पहिलं. पण आम्ही अंग समजून घेऊ कसं की मारी अंग लक्ष्मी कसं म्हणता भगवंताला की त्याच्याबद्दल मी भागवताचे एक श्लोक ऐकून ऐकूया. आणि आमगेल मनान तू जेपर्यंत आम्ही कृष्ण भक्तीन तेच पहिले केवळ लक्ष्मी पूजा म्हणा केवळ धन प्राप्ती कत्री समृद्धी प्राप्ती कत्री लक्ष्मी पूजा कर का आणि ते बी केवळ लक्ष्मी पूजा ते नारायण बिना मी सुमार लोकांना घरात तू पळू येतं केवळ लक्ष्मी फोटो आम्ही पळोवचा म्हणत आमका लक्ष्मी बरोबर नारायण दिसना आणि खंयचेची देवाक आम्ही पूजा करताना सीताराम रुक्मिणी द्वारकाधीश
राधा कृष्ण अशी आम्ही पूजा करताची. पण हांगा लक्ष्मी नारायणाक बरोबर पूजा करचे सोडून केवल लक्ष्मी पूजा करचे मात्र आमकां दिसता मस्त कडनं. ते कम्प्लिटली रॉंग असा शास्त्राचे अनुसार. इवन आम्ही लक्ष्मी पूजा करनाशिना केवल नारायणाला पूजा केल्यारी सुद्धा लक्ष्मी पूजा आम्ही ಒಟ್ಟುच करताच. कित्याक म्हळ्यार लक्ष्मी केन्नाची नारायणाले वक्षस्थलांतू निवास करता पण आम्ही ऐकलं आसा. केन्ना आम्ही नारायणाला पूजा करताची तेन्ना आम्ही कंप्लीट लक्ष्मी पूजा आणि नारायणाला पूजा करताची. आणि केवल आम्ही लक्ष्मी पूजा करताना थंय नारायण ना जाल्यार ती केवल आम्ही इंद्रिय भोगा खातीर प्राप्ती धन प्राप्ती खातीर समृद्धी प्राप्ती खातीर आम्ही करता आसाच आणि ताजेन लक्ष्मीजी संतुष्ट जायना. हंगा लक्ष्मी म्हळ्यार कोण? ही वैकुंठ लोकांतू श्रीमन नारायण तर विष्णू म्हणता आम्ही नारायण म्हणता तांगेले अर्धांगिनी म्हणून आम्ही सांगितलं. आणि तीची केन्नाची भगवंत वेगवेगळे प्रकारचे त्यांनी अवतार घेताची आणि प्रत्येक अवतारांतू भगवंताला बरोबर ती तांगेली पत्नी रुपारी ती येवन सेव करता. रामाला अवतार घेतला सीता जावन, कृष्णाला अवतारांतू रुक्मिणी जावन, असे प्रत्येक भगवंताला अवतारांतू ती पत्नी रुपारी येवन भगवंताली सेव करता. हंगा आणि तिगेले चार हातांतू चार हात ताजे एक सिंबल संकेत कसले की म्हळ्यार धर्म अर्थ काम आणि मोक्ष. आणि कमला फुलाचे संकेत कसले की म्हळ्यार शुद्ध आणि अशुद्ध उदकांतू कशी कमला फूल उदक कसले उरो शुद्ध उरो अशुद्ध उरो थंय कमला फूल कसले ताका फरकपणा कमला फुलाक चंद सुंदर रूपान ते अरळून आमकां दिसता. तशीची आमगेले समृद्धी केन्नाची खंयचे परिस्थितींतू आमगेले आजूबाजू परिस्थिती कसले असला दिसता. एक समृद्धी कोणाक येताना ती कशीची येवच्या शकता म्हणून आम्ही हांगा पळवीत. आणि जास्ती करून लक्ष्मी पूजा आम्ही पळयताची कार्तिक महिन्यांतू दीपावळी वेळार सर्व लक्ष्मी पूजा करताच. आणि वेगवेगळे प्रकाराचे लक्ष्मी बद्दल आम्ही ऐकताच. अष्टलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्य लक्ष्मी, संतान लक्ष्मी. मारी लक्ष्मी केवल पैसे मात्र आमका धन मात्र दिवची नाही म्हणून हांगा आम्ही अर्थ करून घेता. हे अष्ट प्रकाराचे वस्तू आमका लक्ष्मी दिवच्या शकता म्हणून आम्ही हांगा पळू येता. ताजे खातीर तिगेले 8 मेन नाव असायची. आणखीन लक्ष्मीक भरपूर नाव असायची. हे अष्ट नाव असायचे अष्टलक्ष्मी म्हणून आम्ही सांगताचे. ते प्रमुख नाव असायचे. तांतू धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि विजयलक्ष्मी, संतान लक्ष्मी, धैर्य लक्ष्मी, ज्ञान लक्ष्मी आणि राजलक्ष्मी आणि आध्यात्मिक ज्ञान दिवचे लक्ष्मी अशी वेगवेगळे प्रकाराचे लक्ष्मीले नाव असायचे. आणि आम्ही धन बी दिती धान्य मारी कॉर्प्स कोण कोण हे धनधान्य बेळिस्ताची तांका बीच ती हे करता व्रत करता. आणि विजय लक्ष्मी विजय प्राप्त करताना बी लक्ष्मीची पूजा करताची.
संतान लक्ष्मी कोणाक संतान ना तांक बीची संतान दिवच्या शक्ती. धैर्य कोणाक धैर्य ना तांक धैर्य दिता. कोणाक ज्ञान ना तांक ज्ञान दिता. आध्यात्मिक ज्ञान आणि भौतिक ज्ञान. आणि राजलक्ष्मी अशी लक्ष्मीजीक 8 प्रकाराचे हे वस्तू आमका ती प्रदान करच्या शकता. आणि ती कशी ती वस्तू आमका प्रदान करता म्हणारी हे भगवंताले कृपेन लक्ष्मी आमका हे वस्तूची वस्तू प्रदान करच्या शकता. हांगा श्रीमद भागवत मानतो 5व्या स्कंदांतू 18वे अध्यायाचे 22व्या श्लोकांतू लक्ष्मी हांगा सांगता असा भगवंताला की मत प्राप्तये जेष सुरा सुरादयन्तप्यन्त उग्रं तप इंद्रिये धिया अर्थे भवत्पाद परायणान्न मां विन्दन्ति अहं त्वद्हृदयायतोचिता. हांगा कसं सांगता असं मत प्राप्ते जेष सुरासुरायस सुरासुरादायस म्हणारी लक्ष्मीजी प्राप्त करशाक हांगा देवी देवता लोक राक्षस लोक सर्व भयंकर तपस्या करतात. तप्यंत उग्रम तप इंद्रिये दिहा हे तांका प्राप्त करशाक मस्त तपश्चर्य करतात. कित्याक की मारी तांगेल कंचन समृद्धी प्राप्त करशाक शक्ती प्राप्त करशाक हे लक्ष्मीजी तपस्या करतात. पण हांगा लक्ष्मीजी कसं म्हणत की मारी तांणी कितले श्रेष्ठ असू शकतात पण तुगेल चरण कमलाचे सेव करण्याचे निमित्त हांव भक्तांक सोडू इतर कोणाक मिगील ओलव दाखयना. कित्याक की मारी हांव केन्ना तुमगेले हृदयान धारण केल्लें आसा. तुमका हृदयान धारण केल्लें आसा. हाजर तू आम समजून घेता कोण भगवंताले सेवेन तू तत्पर नाची तांगेल वयर केन्नाची लक्ष्मी कृपेन उरना म्हणून आमी समजून घेता. लक्ष्मी एक्चुअली कोण आम्ही पळयला रे हांगा वैकुंठ लोक आणि गोलोक हे दोन विंगड भगवंताले घर आणि भगवंताले ऑफिस. आम्ही बी ऑफिसांनी वताच ऑफिसाचे वातावरण ऑफिसाचे आमगेले चलन वलन वेगळे टाईप उरता आणि घराचे वेगळे उरता. हे गोलोक भगवंताले घर आणि वैकुंठ लोक हे ऑफिस. आणि भगवंताक कसल्याची कार्य करचे आसा भगवंताक कसले अवतार घेवचे आसा तेन्ना तो पहिले ऑफिस येता. ऑफिस येऊन ताण वेगवेगळे प्रकार ड्रेस घालून नंतर तागेली ड्युटी चालू करची. आता एक व्यक्ती घरांत आसा आणि तो पोलीस इन्स्पेक्टर आसा तेन्ना तो कसं करता पोलीस ड्रेस घालून तागेली ड्युटी चालू करता. आणि एक वकील आसा तो कसं करता वकील ड्रेस घालून ड्युटी चालू करता. तशीची भगवंत ऑफिशियली तांगेले ऑफिस हे वैकुंठ लोक आसा आणि थंय तांचे भक्ताल भाव पण वेगळे आसाचे. ऑफिसांत आमी गेल्यार कळवित कशी ऑफिसांत वेगवेगळ्याची प्रकार पोस्टांत कोण उरताच मॅनेजर लेवलार GM AGM वेगवेगळे लेवल लोक उरताच CFO तांकां वेगवेगळे प्रकारचे ट्रीटमेंट उरताय रिस्पेक्ट उरता. पण घरान तू तांणी एक घरचे एक मेंबर तांकां तितले एक ट्रीटमेंट थंय ऑफिसांत मेळता तशी उरना. तांणी एक फॅमिली उरता तांगेली फॅमिली प्रकार तांगेली तो प्रेम हे उरता.
थंय वेगळे प्रकारचे मूड उरता लोकाले तशीची हांगा आम्ही भगवंताले गोलोकांतू भक्ताल बरोबर तांगेले आदान प्रदान भक्ताल बरोबर तांगेले व्यवहार वेगळो दिसता आमकां आणि वैकुंठ लोकांतू वेगळो दिसता आणि हांगा लक्ष्मी देवी कोण आणि भगवंत नारायण नाहीतर विष्णू कोण म्हणून आमी समजून घेवका हे सोर्स हांगेले कोण म्हळ्यार राधा आणि कृष्ण हे विष्णू आणि लक्ष्मी नाहीतरी लक्ष्मी नारायणाले सोर्स असा त्यांनी राधा आणि कृष्ण म्हणून आम्ही समजून घेवका राधा राणीचे एक्सपान्शन लक्ष्मी देवी वैकुंठ लोकारी आणि तेची लक्ष्मी देवीले मस्त एक्सपान्शन असा आम्ही ब्रह्मसंहितांत ऐकताची ब्रह्मसंहितांतू श्लोक येता लक्ष्मी सहस्र शतसंभ्रम सेव्यमानम चिंतामणि प्रकर सद्मसु कल्पवृक्ष लक्षावृतेषु सुरभीरभिपालयन्तम लक्ष्मी सहस्र शतसंभ्रम सेव्यमानम गोविंदम आदिपुरुषम तमहम भजामी आमकां बघेन डाऊट येता कसाल्या कुमारी आम्ही ऐकले एकच लक्ष्मी लक्ष्मी नारायण पण हांगा सहस्र शत म्हळ्यार 1,00,000 झाले सहस्र इंटू शत हजार आणि हजार इंटू मल्टिप्लाय करचे 100 ताका सहस्र शत म्हणून संस्कृतान म्हणतात हजार इंटू 100,000 इंटू 100 म्हळ्यार 1,00,000 झाले हजारांनी लाखांनी लक्ष्मी भगवंताले सेव करता असेच म्हळ्यार हान कोण हान नोटूची लक्ष्मी जिलेची शक्त्यावेश रूप आणि एक लक्ष्मी ती केन्नाची भगवंताल बरोबर उरता पत्नी रुपारी अर्धांगी रुपारी ती विष्णू तत्व म्हणून सांगितलं असं तशी राधाराणी कृष्णाल पासून अभिन्न असा तशीची ती लक्ष्मी तो विष्णूले बरोबर उरता आणि विष्णू बरोबर सर्व अवतारां भितरी ती भागी जाता तिका आम्ही विष्णू तत्व म्हणून सांगितलं असा आणि बाकी सर्वांक जीव तत्व म्हणून सांगितलं असा हांगा बलदेव विद्याभूषण आणि मध्वाचार्य कॉमेंटरी तंपळू येतं मध्वाचार्यानं सर्वांक जीव तत्व म्हणून सांगितलं असा भगवंताक सोडून केवळ भगवंत मात्र परमपुरुष असायची आणि बाकी सर्व डिपेंडंट असायचे हे एक दृष्टीनं हे पण बरोबर असा प्रत्येक भगवंतावर डिपेंड असायचे एक स्वतंत्र आणि एक परतंत्र पण हांगा एक लक्ष्मी भगवंताला बरोबर अर्धांगिनी हांगा बलदेव विद्याभूषण सांगतात ते भगवंताले विष्णू तत्वांतू येता म्हणून ताजी खात्रीची आम्ही हे रास मंडलांतू भगवंताले रास डान्स चाल असताना लक्ष्मीजीक रास मंडलांतू प्रवेश मेळना म्हणलेलं आम्ही ऐकलं असा ते कसल्या कुमारी ती जीवतत्वा भितर येना आणि बाकी उठूच असायची हे जीवतत्वांत येताची आणि भगवंताले भक्तींतू आणि प्रेमांतू आणि अग्रेसर जाल्ले आसाची ते लक्ष्मी तत्वापासून म्हणून तांकां भगवंताले लिले भितरी प्रवेश मेळता हांगा आमकां एक प्रश्न येता की म्हळ्यार लक्ष्मीजी श्लोकांत आमी ऐकलं आसा हांव भगवंताले कोण भक्ती करना भगवंताले कोणाला सवण सेव करना तांगेल वऱ्यावर प्रसन्न उरना म्हणून सांगितलं असताना कितलेकी लोक केवळ लक्ष्मी पूजा करून संपत्ती प्राप्त करताची आम्ही पळयताची हे कशी हांगा प्रभुपाद सांगताची एक्चुअली ती लक्ष्मी नाही लक्ष्मी एक्सपान्शन दुर्गा देवी तांकां हे
संपत्ती आणि दिता आणि ते दुर्गा देवीने दिली संपत्ती ही कायमचे नाही, हे माया सुख म्हणून सांगितलं असं तात्पर्य. माया सुख म्हणत कसले हे ಕೆಲವು टाइम मात्र ते तांगिल उठता आणि त्याच्यानंतर ते नष्ट येतात. फक्त ते माया सुख म्हणून सांगितलं असं. आणि तेच चंचला लक्ष्मी आम्ही म्हणतात. लक्ष्मी हे दुर्गा देवील रूपार येऊन तांका ते भौतिक सुखाबद्दल त्यांनी प्राप्ती खर्च बदल लाला येताचे तांका वस्तू भौतिक सुख दिता पण ते माया सुख टेम्पररी सुख म्हणून सांगितलं असं. म्हणून आम्ही कितले धनवान व्यक्तीवर तांका कितले रूपवान कितले समृद्धीवर तांगील घरांतू सुख पूर्ण कसं लागणार ऍक्च्युली सुख मिळारी ऍक्च्युली समृद्धी मिळारी आनंदाने उरचे आणि संतोषाने उरचे हो ऍक्च्युली समृद्धी. आणि हे भक्त त्यांना भगवंताले पूजा करताची लक्ष्मी आणि नारायण राधा आणि कृष्ण दोघांक एकत्र पूजा करताची त्यांना लक्ष्मी प्रसन्न जाता आणि तसल लोकल घरांतू समृद्धी जी येता ती समृद्धी ते कायमची उरता म्हणून सांगितलं असं. पण आम्ही आमका ऍक्च्युली समृद्धी मार कसले म्हणून आम्ही अर्थ करून घेऊ पहिले. समृद्धी मारी केवळ धन समृद्धी नाही, आमची भौतिक विचारधारा धारणेमध्ये पैसे मिळेल समृद्धी कसं लाग मारी धन आयलरी उट्टू वस्तू आमक मिळता धनाने परचेस करीत आम्ही उट्टू वस्तू ज्ञान परचेस करीत ज्ञानी द्यावीत मस्त शिकू येते त्या पैशाने चढू अंक कसल्याची बाकी कसले वस्तू आम्ही प्राप्त करीत त्या धनाने कसलेच आमका जाव कशेल तसले बंगले जावो गाडी जावो बँक बॅलन्स जावो कसलेची त्या पैशाने आमका मिळता शिक्षण द्यावं बरेचशी सर्व भौतिक कसकसल आमका भौतिक इंद्रिय भोगात आवश्यकता असा ते उत्तूच आमका धनान मिळता. ताजी तरी हे धन प्राप्त करते सर्वश्रेष्ठ म्हणून भौतिक लोक समजून घेतात. पण ते धन प्राप्तीनं आमका ऍक्च्युली सुख आणि समाधान मिळतवे ना. ताजी तरी लक्ष्मी ज्यांक सांगता कोण भगवंताले सेवेन तुरता तांक मात्र हाव तांगेल घरांत मात्र हाव कायमचे उरता म्हणून सांगता. ताजे अर्थ कसले की माझ्या तांगेल घरांत मात्र ऍक्च्युली सुख आणि समृद्धी उरता. ते खंच रूपान उरता ते मेन नाही, त्या धना रूपान उरते कसल रूपान उरता ते नाही. तांगेल घरांत ऍक्च्युली सुख संपत्ती सुख असवे आनंद असवे ते घरांतू मात्र त्यांना मात्र लक्ष्मी आणि नारायण तांगेल घरांत असा म्हणून समजून घ्यावी. तर चैतन्य चरिताम सांगत असा मुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकले अशांत कृष्ण भक्त निष्काम अत एव शांत. त्याचा अर्थ कसं की मारी कृष्ण भक्त आनंदांतू शांतीत उरताय कसला की मारी तांका भुक्ती मुक्ती सिद्धी कामी हे सर्व विषयांत तांका आसक्ती ना. तशी तिकडून केवळ भगवंताला सेवेंत मात्र तांका आसक्त असलेले निमित्त त्यांनी हांगा कायमचे लक्ष्मी आणि नारायणाक तांगील घरांतू प्राप्त करतात. ಹಂಗ ಹಂಗ ಸಂಗಿಲ ಅಸ್ತಿ ಮಾರಿ ಭಗವಂತಕ್ಕ ಸೋಣು ಕೇವಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಖರ್ಚು ಮಾರಿ ತಕ್ಕ ರಾವಣ ಮೆಂಟಾಲಿಟಿ म्हणून सांगितलं असतं. त्याच्याकडे अंग लक्ष्मीजी त्यांनाची संतुष्ट जायना. रावण मेंटॅलिटी मला कसले रावण भगवंताक सोणू केवल
सीतेक रामाक सोडून सीतेक भोग करी ठेव नका. तशी भगवंताक आम्ही विसरनो भगवंताला संपत्तीक भोग करतरी आम्ही लक्ष्मी कतरी संपत्ती मागच्या वाटच आणि भगवंताक आम्ही सेव करचंतू इंटरेस्ट नामका त्यांना लक्ष्मी केन्ना संतुष्ट जायना. तशी ती लक्ष्मी दुर्गा देवी रूपार येऊन सर्व काही दिता देवी देवतांक राक्षसांक सर्वांक आणि असले ग्रीडी मेंटॅलिटी लोक असतात रावणा मेंटॅलिटी लोक तांकबी उठू दिता पण त्यांनी ताजे दुर्व्यवहार दुराचार अक्का हे केले री आणि भगवंताला सेवेन तो त्यांनी इंटरेस्ट दाखयना झाले री तीची काळी रूपार येऊन सर्व सांगिले नाश करचक शकता. अका ब्रह्मसंहिता 5.44 श्लोकांमध्ये सृष्टी स्थिती प्रलय साधन शक्ती रेखा छायेव यस्य भूनानि विभर्ती दुर्गा म्हणून सांगितलं असं. आणि हांगा सांगितलं की लक्ष्मी देवी तांक मात्र ओला दाखयता कोण भौतिक संपत्ती आसक्ती दाखयनासतना आध्यात्मिक ज्ञान प्राप्ती करचक आणि भगवंताले सेवेक करचक तत्पर असायची तसं लोकांक मात्र ओलव दाखयता म्हणून हांगा सांगितलं असतं. हांगा प्रभुपादाले एक्झाम्पल घेवीत असले भक्तांक आध्यात्मिक ज्ञान आणि भौतिक ऐश्वर्य सर्व लक्ष्मीजी दिता. प्रल्हाद महाराजालंतू ध्रुव महाराजालंतू पळू दित आणि भगवंताले इतले भक्ती करताची आणि सर्व संपत्तीचे तांका कसलेची आसक्ती नाशिली तरी सुद्धा लक्ष्मी तांगिले घरांतू राबता ऐश्वर्या रूपाने आणि त्यांनी राज्यभार करताची मस्त वर्षपर्यंत तांका कसले आसक्ती नाशिल तांतू केवळ भगवंताले सेव करची कतरी त्यांनी मस्त वर्ष राज्यभार करताची. असे आम्ही प्रभुपादाला जीवनात बी पळू येतं. प्रभुपाद अमेरिका गेले केवळ 40 रुपये घेऊन त्यांना $6 की $7 असेल चांगले त्यांना जे इंडियन करेन्सी अमेरिकेला 30-40 रुपये त्यांना रेट असेल तिथले घेऊन त्याने अमेरिका गेले आणि तांगेले देह त्याग करताना अरबो रुपये तांगेले असले कसला की मारी त्याने मस्त सेंटर स्थापन केली मस्त इस्कॉन टेम्पल ऑलमोस्ट 108 टेम्पल्स 10,000 तांगेले डिसेबल्स असले मस्त जमीन मस्त टेम्पल्स आणि ताजे आम्ही मॉल पळयल्यारी इतले की करोडाने असा ते कशी शक्ल तांगेले आयुष्याक ते लक्ष्मीली कृपा तसं लाग मारी असल लोकांक लक्ष्मी तांगेल घरांतू राबता कसं लागते मारी त्यांनी ताजे संपत्तीचे समृद्धीचे ताजे उपयोग बराबर करताची लोक कल्याणाक तरी आणि भगवंताले लोकांक भगवंताले लाग हाडचाक भक्ती मार्गांत हाडचाक त्यांनी ताजे उपयोग करताची त्यांना लक्ष्मी तांका तांगेल हांतू जीवन आम्ही तरी राबता ते आम्ही प्रभुपादाल जीवनात बी हांगा पळोवचें मेळटा आमकां. आणि केन्ना आम्ही सांगताची भगवंताले भक्ती करताना तांका धन प्राप्ती जायना जाल्यार आमी सांगताची इतले भगवंताला भक्ती करून सुद्दाची तांगेले घरांतू धन ना लक्ष्मी वास ना अशी सांगताची ते ऍक्च्युली
रॉंग असा कसला मारी लक्ष्मी वास मारी केवळ धन नाही ते आम्ही पहिले अर्थ करून घेऊया कोणाले घरान तू संतुष्ट असा आनंदान उरताची ताकबीची लक्ष्मी वास म्हणून सांगताची ते ऍक्च्युली समृद्धी मिळत आहे प्रत्येक व्यक्ती आम्ही पळवित धनाचे मागशी पडता कसला की मारी तांका आनंद प्राप्ती करचे तरी संतुष्टी प्राप्ती करचे तर धनाचे मागशी पडता धन जम करचे तर नाही ते धनाने म्हाका संतुष्ट मिळेल का ते धनाने म्हाका आनंद मिळेल का आणि घरांत समृद्धी बी जाव का समृद्ध असल्यारी म्हाका आनंद मिळतले हे मिळतले ताचे खातर ते ताने आश करचे आणि त्याचे तांकां मेळना जाल्यार ताचे कसले उपयोग ना तशीच कोण संतुष्ट असा कोण आनंदान असा तोच ऍक्च्युली समृद्ध तागेले बँकांत बॅलन्स ना जाल्यार बेजार ना पण तागेले जीवनांत तो आनंद असवे सुख असवे तो त्यांना आम्ही समजून घेऊया तांगेले हांतू लक्ष्मीनारायण वास असा ताका तसल लोकांक भगवंत ज्ञान दिता ददामी बुद्धियोगम जसा भगवद्गीतेन तू सांगितलं असा तेषाम सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तांका बुद्धी दिता कसले ऍक्च्युली समृद्धी म्हळ्यार कसले सुख म्हळ्यार कसले शांती म्हळ्यार कसले ते कशी प्राप्त करची शेवटी ज्ञान भगवत तांका गौडीय वैष्णव ताजी कतरी सांगताची कसला कुमारी लक्ष्मी देवीक तिका वैकुंठ लोकांतू आशिल निमित्त तिका तिगेली ऑप्युलन्स वेरी मस्त हेव आसा ताजे निमित्त ती रास डॅन्सांतू तिका प्रवेश मेळना हांगा सांगितल्यास की मारी भगवंत कृष्ण तांणी व्रजवासीले कोण सेवक जातच गोपी भरपूर पद कमालियोर दास दास अनुदास कोण खंचे तांगली पोस्ट रो खंचे तांगली पदवी रो कोण व्रजवासीले सेवे करताची कोण व्रजवासीक संतुष्ट करताची तांक मात्र भगवंत तांगेले हृदयांतू धारण करता हे वक्षस्थल आणि हृदय अंतू डिफरन्स कसं की मारी वक्षस्थळ मारी हांगा सांगितलं असा सरफेस मारी हृदयाचे एकदम वैल भाग उदकांतू कशी वैल भाग असा आणि डीप असा डीप पार्ट असा तशीची वैल भागांतू हे वक्षस्थळांतू लक्ष्मी वास असा आणि भगवंताला एकदम हाय लेवलाचे भक्त असायचे जसे राधा राणी आणि गोपिया गोप हे सर्व तांगेले लेवल एकदम उच्च कोटीचे लेवल असायचे त्यांनी भगवंताले हृदया भितरी वास करताचे आणि तांक मात्र आणि ते हृदया भितर वास करता जाल्यार त्यांनी क्वालिफाईड जाव का ते व्रज वासीले सेव करून व्रजवासींक संतुष्ट करून तांणी ते क्वालिफाईड जाव का तेन्ना मात्र तांका रास नृत्यांतू तांका भाग मेळता म्हणून हांगा सांगितलं आसा हाजे बदल चैतन्य महाप्रभू आणि व्यंकट भट अशी चातुर्मासा वेळारी चैतन्य महाप्रभू साऊथ इंडिया यात्रा गेल्ले आणि श्रीरंगमांतू तांणी चातुर्मास बसिले 1 वर्ष तांगेले ते 6 वर्षाचे भारत परिक्रमामध्ये तेन्ना तांगेल बरोबर व्यंकट भटा बरोबर तांणी वार्तालाप करतले हे व्यंकट भट लक्ष्मीनारायण पुजारी आणि चैतन्य महाप्रभू राधाकृष्ण पुजारी हे दोघांतू राधाकृष्ण श्रेष्ठ की लक्ष्मीनारायण श्रेष्ठ ताजे बद्दल डिस्कशन जात आशिल्ले आणि त्यांना चैतन्य महाप्रभू तांका मुद्दाम जाऊन विचारत आशिल्ले कसलाक लक्ष्मीजी कृष्णाल बरोबर
रास नृत्य करचाक कृष्णाल बरोबर नृत्य करचाक कृष्णाल बरोबर लीले करचाक होता नारायणाक सोडून हे चुकीचे नव्हे ती नारायणाला बरोबर उरका नव्हे नारायणाला पतिव्रता स्त्री नव्हे ती त्यांना व्यंकट भट हसत सांगताची विष्णू कृष्ण आणि नारायण कन विंगळवे कृष्ण असा तोच नारायण असा त्यांनी विंगड नाही तशी देखून लक्ष्मीनं कृष्णाला मागशूचे ते चुकीचे नाही तो बी विष्णूला विष्णूचे चेंज नाही विंगड नाही आणि कसलाक मग तू अशी हे करता असा विचारत असा म्हणून सांगता तशी जाल्यार रास नृत्यांतू लक्ष्मीक कसला चान्स मिळना अशी क्रॉस करून प्रश्न विचारणं व्यंकट भटाक कन्फ्यूज करता चैतन्य महाप्रभू त्यांना व्यंकट भट सांगते हे डीप सब्जेक्ट इतले हांव एक सिंपल ब्राह्मण म्हाका इतलो तुची डीप नॉलेज ना आणि तुम्ही सांगता म्हाका हाजे बद्दल म्हणून चैतन्य महाप्रभू राधाराणी बद्दल कृष्णाल बद्दल मस्त त्यांनी समजून घेताची हे उठूची लीला चैतन्य महाप्रभानी व्यंकट भटाल वार्तालापा बद्दल मध्य लीला चैतन्य चरितामृतांत आमकां ऐकूचे मेळटा तशीच लक्ष्मी देवीले आम्ही जगन्नाथपुरींतू पळयता केवल भगवंताले पादसेवन नैष्ण भगवंताक सुंदर सुंदर भोग करचे भोग करून भगवंताक अर्पण करचे हे बी लक्ष्मी देवी वैकुंठ लोकांत करता हांगा आम्ही पुरुषोत्तम क्षेत्र जगन्नाथपुरींत पळयत थंय खंयचेची रांदपी रांदप करताले सेवक हे खंयचेची त्यांनी पदार्थ बनयनात त्यांनी खाली थंय सेव करच्यांनी भायर वयचे थंय 7 मडके एक ते रान्नी वयर 7 मडके दवरतात त्यांनी लाकडाचे रान्नींतू 750 रान्नान आसात थंय आणि तांतू एक एक हाजे वरी 7 माती मडके दवरताची आणि तांतू खूप वस्तू घालून कसले भाजी करचे आसा तांकां राईस करचे आसा आणि दाळ हे उठू करचे आसा ते उठ्ठू वस्तू तांणी घालून थंय दरवाजे बंद करून तांणी सर्व भायर उरताचे कोणाक एंट्री उरना थंय थाउजंड्स ऑफ भक्त किचनांत सेवे करताची 500 लोक भायर तांणी वेजिटेबल कापून दिवची हे उठू करताची आणि भितर ते मटक्यांत शिजोवच्या कोटूची ताजे 500 लोक वेगळे उरताची अशी मस्त लोक हजारान लोक ते उठू किचनांत सेव करताची तशी पण प्रसाद भोग तयार जाताना कोणाक थंय एंट्री उरना आणि अशी सांगताच की थंय स्वयं लक्ष्मी येवन थंय ಒಟ್ಟು भोग स्वतः बनयता तशी देखून थंय कितले सुंदर टेस्ट येता आणि त्यांनी ते दरवाजे खोलनंतर भितरी ते मडकींतू तांणी पळयताचे आश्चर्य कसं की मारी ते वयली मडकींतू आशिल्ले वस्तू पहिले बॉईल जातके आणि सकला मटकींतू नंतर आणि तसे आम्ही पळयत ते आणि इतले स्वादिष्ट उरता ते सर्व मटकी नंतर भगवंताले भोग झाल्यानंतर थंय सायडान आनंद बाजार म्हणून आसा थंय ते सर्व मटकी दवरताचे आणि तांच्यान प्रसाद तांणी ओट लोकांक वितरण करताचे अशी आमी पळयत लक्ष्मी वेगवेगळ्या प्रकार भगवंताले सेवेंत उरता आणि वैकुंठ लोकांत आम्ही पळयत वैकुंठ लोकांतू कसलेची सेव करचे कसला आवश्यकता ना एक भगवंताले चरण सेवे करता आसा पाद सेवन वपू सेवा ताजी भायरी बाकी कसले ऍक्च्युली ते करचे आवश्यकता ना मस्त दास ही असाची आणि मस्त थंय क्लीनलेस आसा आमगेले घर मंदिर म्हळ्यार आमकां साफ सफाई करची उरता मस्त कोयर उरता धूळ उरता साफ सफाई करता आमकां मस्त त्रास जाता हांगा पण थंय कसले त्रास ना कसल्याक मारी धूळ येत ना थंय तरी सुद्धा वज्र वैडूर्य मणीन थंय उठूची कोणत्यो आणि फ्लोर उठूच वैडूर्य मणीन बनयले उरता वैकुंठ लोकांत आमगेले मन हांगा सिमेंट आणि इटान बनयले उरना तसलांतू
आणि थंय धुळाचे प्रश्न उरना, धूळ ना थंय जाल्यार तरीची ते धूळ साफ करची की हे करची की ताणे एक प्रकारचे सेवे करता उरताचे कसल्याक मारी तांकां सेव कोरून कोरून भगवंताक आणखीन प्रसन्न करका अशी हे आध्यात्मिक लोकांत आणि भौतिक लोकांत ह्याची व्यत्यास भौतिक लोकांत आमकां आनंद प्राप्त करचे खातीर इंद्रिय भोग करचे खातीर आम्ही लाला येत उरताची आणि इंद्रिय भोग आम्ही केली तशी आणखीन इंद्रिय भोग करका अशें आमकां मनांत येता उरता तशीच आध्यात्मिक लोकांत भगवंताला सेव केल्यार ताका आणखीन सेव करका आणखीन भगवंताले कृप प्राप्त करका एका लिमिट ना कशांक भौतिक लोकांत लिमिट ना पळय तशीच आध्यात्मिक लोकांत बीच लिमिटेशन ना म्हाका आता हांव भगवंताला सेव केली आणि भगवंताले वैकुंठ लोक म्हाका प्राप्त झाले आणि भगवंताला कृप म्हाका प्राप्त झाले आता झाले अशें नाही ते आणखीन सेव करचे उत्कंठा सेव करचे हे इच्छा वाढता होता भगवंत अनेक कशे संतुष्ट करचे तशीच भौतिक आनंद मेळता उरता जास्तीत जास्त तांतू आणि भौतिक लोकांत बीची आम्ही इंद्रिय तृप्त करताना हे आनंद मेळता ते भौतिक आनंद हे हाका माया सुख म्हणटात हे स्वल्प काळापर्यंत आमगेले उरता ताजे नंतर सर्व नष्ट जाता ताजे खातीर भक्ती मार्गांतू प्रभुपाद आमकां सांगताचे हे कोणाले तुम्ही सेव केल्यार लक्ष्मीला सेव करा नारायणाला सेव करा इवन दुर्गाला सेव करा पण कृष्णाक मागा कृष्ण राधा कृष्णाला भक्ती मागा कशी आम्ही पळयत वृंदावनांतू यशोदा मैया आणि नंद बाबा तांणी बी लक्ष्मीनारायण पूजा करत आशिल्ले लक्ष्मीनारायण पूजा करून तांणी कसले मागता आशिल्ले भगवंताला आरोग्या बदल भगवंताला हेजे बदल मागता आशिल्ले भगवंताक कसलेची राक्षस येवन त्रास दिता आसाची कंस ताका त्रास दिता आसा ताका ते त्रासांतल्यान भायर काड ताका कसले त्रास येना अशें कर तांणी विष्णू तांकां ते गुतना तोच विष्णू हे कृष्णालयाचे एक्सपान्शन तो विष्णू म्हणून तांकां गुतना तांगेल सोर्स तो कृष्ण विष्णू कशे आयले तांगेल सोर्सच आमगेल्या घरांत येयला आसा आणि तरी सुद्धा तांकां भगवंताने योग मायाच्या प्रभावान तांकां आपूण देव भगवंतू म्हणून तांकां दाखयलना ताजे निमित्त तांणी विष्णूले आणि लक्ष्मी पूजा करत आशिल्ले आणि मस्त गोपी लोक दुर्गा पूजा करत आशिल्ले गणेश पूजा करत आशिल्ले आणि थंय वचून ईश्वराला पूजा करत आशिल्ले कसल्याक मागीर थंय वचून कसं करत आशिल्ले तांणी केवल भगवंताले सेव कशे करचे भगवंताक संतुष्ट कशे करचे आणि कृष्णाले कृष्णालेचे तांणी भक्ती मागता आशिल्ले कृष्णाका मागता आशिल्ले तांणी दुसरे कसले थंय वचून इंद्रिय भोगाचे वस्तू साधन सामग्री ते माग नाशिल्ले तशें करून सर्व देवी देवता तांगेर संतुष्ट आशिल्ले आणि बराबर रस्त्यार चलता आसाचे आणि देवाक कसले आमगेले कडेन येवन मागता तेच वस्तू आनी मागता आसाचे आणि तांणी ताका व्यवस्था करून दित आशिल्ले ते भगवंताले भक्ती सेव करच्याक भगवंताले बरोबर तांकां मेळच्याक आणि सर्व काय तांगेली इच्छा आसा ते सर्व पूर्ण रूपान तांकां मेळचे तशी ते सर्व देवता लोक देवी लोक तांकां व्यवस्था करून दित आशिल्ले हे आमी पळोवचे मात तांकां अशीच लक्ष्मी देवी आम्ही पळयत की केवल आम्ही लक्ष्मी देवीक धनाक तरी आम्ही हे करनाशिना आम्ही लक्ष्मी देवीक एक राधा राणीली अंश राधा राणी विस्तार हे दृष्टीनं आम्ही लक्ष्मी देवीक पूजा करता लक्ष्मी देवीक आम्ही अर्थ करून घेवता आमगेली बी देवस्थानांत आम्ही मस्त लोक आमकां ते इस्कॉनाक राधा गोपीनाथ टेम्पलाक ते लक्ष्मीनारायण टेम्पल मेळ्ळे नंतर एक्चुअली हरे कृष्ण टेम्पलांत नाशिल्ले ते भाईल कोणाले बांदिल्ले आशिल्ले ते महात्मा गांधी बी थंय येत आशिल्ले ते पयलीं दवर नाशिल्ले इस्कॉन टेम्पल जावचे पयलीं दवर मस्त वर्ष मागशीचे ते मस्त काळ मागशी 350-400 वर्ष मागशी टेम्पल ते टेम्पल एकदम कोणी ते पूजा नाशिल्ले थंय कसले नाशिल्ले
ते मस्त ते झाडा पाल्लो हे ते पोण तशी ते नंतर त्यांनी इस्कॉनाचे देवस्थान गेल्यानंतर तांगेल ते देवाक पूजा करचे व्यवस्था आणि क्लिनलीनेस ते पळून ते लक्ष्मीनारायण टेंपल इस्कॉनाक दिल तांणी तुम्ही हाका पळयाचे तुम्ही चलयाचे ताजे नंतर ते ताका थंय शुद्ध करून चंद करून ताका सेव करचे ते चाल जाले पण मस्त भक्तांक अशें दिसता आम्ही लक्ष्मीनारायण पूजा कसला करता म्हाका राधा गोपीनाथाला पूजा करता राधा गोपीनाथाला पूजा सर्वश्रेष्ठ लक्ष्मीनारायण करता पण तांकां एक कमीपण असं दिसता राधा लक्ष्मीनारायण पूजा त्याने एक पण ते राधानाथ स्वामी महाराज सांगले की लक्ष्मी दुसरं कोणी नाही ही स्वयं राधाराणी असा आणि तिगेलीची एक्सपान्शन असा लक्ष्मीले पूजा करताना तुम्ही थंय राधाराणीले रूप पळयाचे आणि त्यांना मात्र तुम्ही चंद्ररीतीने आणखीन चंद्ररीतीने पूजा करू शकताची आणि हे नारायण हे बी कोणी दुसरे नाही हे स्वयं कृष्णालेचे विस्तार असाची आणि हे दृष्टीने तुम्ही राधा आणि कृष्णाक हे लक्ष्मीनारायणाक पूजा केल्यारी तुम्ही स्वयं राधा आणि कृष्णाक पूजा करता असाची म्हणून शिलेखित अशा आमका महाराजांनी त्यांना सांगता महाराज अशीच आम्ही अर्थ करून घेऊ तांका लक्ष्मी मारी कोणीनी स्वयं राधाराणीले विस्तार असा आणि लक्ष्मी देवीक केवळ धन प्राप्ती खातीर आम्ही पूजा करच्याना लक्ष्मी देवी सर्व काय आमकां दिवच्या शकता पण ती संतुष्ट कशी करचे लक्ष्मीक ते भगवंताले सेवे करून त्यांना मात्र आम्ही तिका संतुष्ट करच्या शकताची ते आम्ही समजून घेऊ का आणि लक्ष्मी पूजा कोणी करताची त्यांनी हे एक लक्षात ठेवू का लक्ष्मी बरोबर नारायणाला पूजा बी करका केवळ लक्ष्मी पोट दवरून पूजा केल्यारी आमगेले ग्रीडी मेंटॅलिटी आणि रावणा मेंटॅलिटी हे एद्राक दिसून येता त्याचे खातीर आम्ही अर्थ करू का खंयची कतरी आम्ही लक्ष्मी फोटो एकलेले ठेवका दवरका खंयचीच घरान तू आम्ही कोणाक इन्व्हाइट करताची त्यांना कोणाले घरा वचून ते बायलांक सांगून तू मात्र मगील घरा येवका घोवाक बरोबर घेऊन येऊ नका अशें म्हळ्यार खंयचे बायल मनीस तिका दिसता मगील घोवाक कसला आपय नाही म्हाका मात्र कसला आपयता घरात तिका बरें दिसना ते ऍक्च्युअली ती पतिव्रता स्त्री जाल्यार ती तशी वच ना एकलीची कोणाले घरा हांव आमकां दोगांक कसले आपयले ना अशीच लक्ष्मी बी विचार करता म्हाका कसला एकल्या एक घेऊन आनी पूज करता आसताची आणि नारायणाक कसला मगील बरोबर घेण्याची पण ती केन्ना संतुष्ट जायना ते आमी अर्थ करूं का हरे कृष्ण आणि कोणाले कसले प्रश्न असले विचारत हरे कृष्णा प्रभुजी मस्त धन्यवाद तुमका मस्त पुरा विषय तुम्ही सांगून दिले ते वक्षस्थला हृदय पुरा आमकां स्वरूप ते गोठ नाशिल्लें आदी कळ्ळें ते आनी केन्नाय वक्षस्थला आनी हृदय म्हण एक म्हणलें कितें थोडं नुस्तें काणी परत श्रीनिवास कल्याण परत काणी जाता ते तशें आदी ते करेक्ट कळ्ळें तुमी सांगिल्लें भार लागलेले तशी ते पुरीन तो ते महाप्रसाद रेडी करचे ते 750 रान्नांनी आणि लक्ष्मीक मात्र आम्ही पूजा करचे ते इथे समनी आम्ही मस्त देवस्थान पळयली मस्त कडे लक्ष्मीले मूर्ती मात्र असता लक्ष्मी मात्र देवस्थान असता तशी जी घरकडे पूजा करताना ते ಸ್ವಲ್ಪ चेड कर्नाटकान तो पळयले चेड परमालक्ष्मी पूजा म्हणून स्पेशल जावन करताची लक्ष्मीक मात्र बसून सो हाजी पुरा कसले इम्पॉर्टन्स त्या प्रमाणे कळलेलं आसा हरे कृष्णा कोणी कसले क्वेश्चन निम्गे असले निम्गे येतं एक कसले कमेंट असते सांगू येतं एक कसले ऍड करू येतं हरे कृष्णा हरे कृष्णा प्रभुजी दंडवत प्रणाम तुमका म्हाका ताची बॅकग्राऊंड गोत नाशिल्ली प्रभुजी तुमी लक्ष्मीनारायण टेंपल चौपाटी ऍड केलेला म्हणून जाल्यार एक सौभागी म्हणलें ते दोन पण चमकलेला आम्ही चौपाटीन तू त्या वेळार लक्ष्मीनारायण टेंपलाचे अभिषेक पळोवचे एक अवसर मेळ्ळेलो आसा त्या कसला
प्रतिष्ठ केलेला एनुअल डे आशिल्ले ते दिसा आमी चमकलाल दिस डॉक्टर विश्वरूप हिज ग्रेस डॉक्टर विश्वरूप प्रभुजीला कृपा मितीना आमकां थंय त्या पळोवचें एक अवसर मेळ्ळो अशें जस्ट शेअर करूया म्हणलें की हरे हरे कृष्णा प्रभुजी. हरे कृष्णा कोणले क्वेश्चन्स ಒಳ್ಳೆ एक्सपिरियन्स प्रकार कसं म्हणल्यार त्यातना हिस्ट्रीस मानवते प्रभुजी आमकां क्लास घेतली तेन्ना त्या सेशन आमकां हायेस्ट क्वेश्चन आयले सर तशी आदी तशी क्वेश्चन घेता म्हणल्यार हांवें आनी मस्त थॉटफुल जावन आन्सर मस्त डिसिसिव्ह आन्सर दितात प्रभुजी. हरे कृष्णा. प्रभुजी म्हाका पास सांगता वक्षस्थल आणि हृदय म्हणून कसं ना म्हणून म्हाका कन्फ्यूज जाता. म्यूट आरास प्रभुजी तुम्ही म्यूट आरास प्रभुजी मोठे असते वक्षस्थळ आणि हृदय मारी विंगड म्हणून नाही एक डीप आणि सरफेस इथल्याची हा ओके डीप आणि सरफेस एक आम्ही उदकाचे हे घेतले रे एक पेल्यांत उदक घेतले रे नाहीजाल्यार नदीची उदकांत आमी पळयता एक डीप पार्ट उरता आणि वरचे पार्ट उरता अशें पण ते पूर्ण नदीचे ती पण तो वरच्या पार्ट आणि डीप पार्ट तसे हृदयाचं डीप पार्ट आणि वरचे पार्ट असे. ओके प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते डीप पार्ट आणि तो केन्ना होता कसला की मारे जेपर्यंत ताकी एक संपत्तीचे थोडे प्रमाणाचे गर्व ते कुर्ता कसला की मारे ती व्रजभूमीन तू रासड्यांचा तिका एंट्री करत असताना तिका ललिता सखी तिका हे करता कसला की मारी तिका राबयता एंट्रन्स आणतो ललिता सखी राबयल्यानंतर तिका तिगेले ऑप्युलन्स पळोवन तिका एंट्री दिना तिका सिंपल उरता तिना अशी सिंपल असले लोकांक मात्र हांगा एंट्री आसा ऑप्युलन्सा वयर तिका बगेन थोडेपण एक किंचित पूण तिका हे उरले रे थंय तिका एंट्री ना खंयचे उपाधी सोय उरता थंय एकदम हांव अकिंचन जावन उरता थंय भगवंताल्या हातूंत ताजे खातीर मात्र ते एक